आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. देवगड निपाणी राज्यमार्गावर कट्टा तिठ्यानजीक धोकादायक वळणावर स्कॉर्पिओ आणि रिक्षाची जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातात रिक्षामधील प्रवासी राजेश विष्णू शेडगे हे जागीच ठार झाले. या अपघातात रिक्षा चालक अक्ष विवेकानंद कीर हा देखील गंभीर जखमी झालाय. या अपघात रविवारी सायंकाळच्या सुमारास घडलाय. वरेरी येथून जुना पनवेल इथं राहणारे 33 वर्षीय राजेश भाऊसाहेब कदम हे स्कॉर्पिओ गाडी घेऊन देवगडच्या दिशेने जात होते. या गाडीमध्ये वरेरी येथील मंगेश सावंत, मेवणे संच सोलकर आणि त्यांचे भांडूप, मुंबई येथील 2 मित्र तसेच सावंत त्यांची 2 मुलं आणि मुंबईहून वरेरी इथं आलेली 2 मुलं यांना घेऊन देवगड बीच इथं फिरण्यासाठी जात होते. दरम्यान कट्टा येथील रिक्षा चालक अक्षय विवेक कीर हे देवगड येथून आपल्या मालकीची रिक्षा घेऊन कट्टा इथं जात होते. यावेळी त्यांच्या रिक्षेमध्ये कट्टा भंडारवाडे येथील राजेश विष्णू शेडगे 50 वर्ष, त्यांचा मुलगा श्लोक राजेश शेडगे 11 वर्ष, त्याचा मित्र आदेश नागेश करंगुटकर. राजेश शेडगे हे रविवारीच मुंबईहून गावी कुटुंबियांसमवेत 17 मेला वार्षिक गोंधळ असल्यानं कार्यक्रमासाठी आले होते. देवगडमध्ये ते साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते. साहित्य खरेदी करून झाल्यानंतर गावातीलच अक्षय कीर यांच्या रिक्षेनं मुलगा आणि त्याचा मित्र यांच्या समवेत घरी कट्टा इथे येत होते. देवगडहून कट्टा इथं रिक्षेनं घरी परतत असतानाच शेडगे कुटुंबियांवर काळानं घाला घातला. स्कॉर्पिओ त्यांच्यासाठी काळच ठरली. वरेरी येथून भरधाव वेगाने येणाऱ्या स्कॉर्पिओ चालकाला धोकादायक वळणाचा अंदाज न आल्यानं समोरून येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रिक्षा आणि स्कॉर्पिओ गाडी रस्त्याच्या एका बाजूला गडग्यावर जाऊन धडकली, तर रिक्षा पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला जाऊन रिक्षातील प्रवासी शेडगे यांच्या अंगावर आदळली. या घटनेत त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला.